नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, या पाठात आपण मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम अभ्यासत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा 1680 साली मृत्यू झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुण्याजवळील पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याचं रक्षण केलं. छत्रपती संभाजी महाराजांना संस्कृत सह अनेक भाषा अवगत होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी नायिका भी, नखशिखा आणि 7 शतक हे ब्रज भाषेतले ग्रंथ लिहिले. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण ग्रंथ संस्कृत भाषेत लिहिला आहे. संभाजी महाराज कोकणातील संगमेश्वर येथे असल्याची बातमी मुकर्रब खानास समजली तेव्हा मुकर्रब खानानं छापा घालून संभाजी महाराजांना पकडलं. बादशहापुढे संभाजी महाराजांनी खूप शौर्य दाखवलं आणि ते खूप शौर्यानं आणि बाणेदारपणानं वागले. औरंगजेब बादशहानं खूप क्रूरतेनं छत्रपती संभाजी महाराजांना ठार केलं आणि बादशहाच्या हुकमानं 11 मार्च 1689 रोजी अत्यंत अमानुषपणे त्यांना ठार करण्यात आलं. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांविषयी अगदी थोडक्यात माहिती बघितली आहे. तुम्ही हा भाग नक्की अभ्यासा. यातून तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या ज्या मोहिमा केल्या त्या मोहिमांविषयी माहिती मिळेल, तसंच त्यांनी कशा प्रकारे स्वराज्याचं रक्षण केलं याविषयी देखील माहिती मिळेल. धन्यवाद.